दिवाळी म्हणलं की घराघरात सुंदर रांगोळ्या, आनंदाचं वातावरण, फराळ. पण कधी विचार केलात का, आपण दिवाळीत पणतीच का लावतो? असं मानलं जातं की दिव्यांचा प्रकाश अंधकार दूर करून सकारात्मकतेचा प्रसार करतो. श्रीरामांनी 14 वर्षाच्या वनवासानंतर अयोध्येला परत येताना संपूर्ण नगर दिव्यांनी उजळून टाकलं होतं आणि तेव्हापासून दिवे लावण्याची परंपरा सुरू झाली. पण ती म्हणजे फक्त सजावट नाही, ती श्रद्धेचं, शुद्धतेचं आणि आनंदाचं प्रतीक आहे. प्रत्येक दिवा आपल्याला आठवण करून देतो की अंधकार कितीही गडद असला तरी एक छोट्या प्रकाशाने तो नाहीसा होऊ शकतो. म्हणूनच दिवाळीत आपण केवळ घर नाही तर आपल्या मनालाही प्रकाशाने सजवतो. दिवाळीचा हा सुंदर सण तुमच्या आयुष्यात आनंद, शांतता आणि प्रेम घेऊन येऊ. आपल्या सगळ्यांना माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. हॅपी दिवाळी.